Fall Bros. तर मित्रांनो, हे आहेत न्यूली लॉन्च्ड बोट रॉकर्स 330. लास्ट टाइम आपण 335 या इयरफोनची अनबॉक्सिंग केली होती. त्याचंच हे न्यूवर व्हर्जन आहे जे की लास्ट वीकमध्येच लॉन्च झालेलं आहे. तर याची अनबॉक्सिंग आपण इथे करणार आहोत आणि त्या इयरफोनमध्ये आणि याच्यामध्ये काय फरक आहे त्याच्याबद्दल डिस्कस करणार आहोत. तर बॉक्स तुम्हाला अशा प्रकारचा पाहायला मिळतो, ज्याच्या समोरच्या साईडला प्रोडक्टची ॲक्च्युअल इमेज दिलेली आहे. त्याचबरोबर बोटची ब्रँडिंगसुद्धा दिलेली आहे. बॉक्सच्या राईट आणि लेफ्ट साईडला बोटची ही ब्रँडिंग दिलेली आहे आणि बॉक्सच्या बॅक साईडला याचे फीचर्स मेन्शन केलेले आहेत. जसं की हे 10mm डायनॅमिक ड्रायव्हर्स बरोबर येतात, जे की तुमच्या साऊंड क्वालिटीला एन्हान्स करतात. हे स्पेशली डिझाईन केले गेलेलं आहे एंटरटेनमेंटसाठी. IP-X5 फ्लॅश आणि स्वीट शील्ड तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळते. टाईप-C चार्जिंग सपोर्ट आहे. सिंगल प्रेस व्हॉइस असिस्टंट, ड्युअल पेअरिंग विथ ब्लूटूथ 5.0 व्हर्जन पाहायला मिळतं, जे की लेटेस्ट आहे. आणि मेटॅलिक मॅग्नेटिक इयरबड प्रीमियम सिलिकॉन बिल्डसोबत हे पाहायला मिळतात, जे की याची बिल्ड क्वालिटी खूप अमेझिंग बनवतात. आता बॉक्सला डायरेक्टली ओपन करूया. तर वरच्या साईडला आपले इयरफोन्स पाहायला मिळतात, जे की अशा प्लास्टिकमध्ये व्रॅप केलेले आहेत. याच्या बॅक साईडला जर पाहिलं गेलं तर एक सेक्शन पाहायला मिळतं. त्याच्यामध्ये काही एक्स्ट्रा पेरिफेरल्स दिलेले आहेत, जसं की याच्यामध्ये तुम्हाला एक्स्ट्रा एअर टिप्स पाहायला मिळतात. एक टाईप-C चार्जिंग केबल पाहायला मिळते याला चार्ज करण्यासाठी. त्याचबरोबर एक यूजर मॅन्युअल गाईड आणि एक वॉरंटी कार्डसुद्धा पाहायला मिळते. तुम्ही तुमच्या नीडनुसार ह्याला पाहू शकता. आणि याच्या आधीही जे अनबॉक्सिंग केलेले आहे त्यामध्येही सेम पेरिफेरल्स असेच दिलेले आहेत. आता आपण डायरेक्टली आपल्या इयरफोन्सकडे पाहूया. तर ब्लॅक कलरमध्ये हे येतात. याची जी डिझाईन आहे ती प्रीमियम सिलिकॉन बिल्ड जी आहे, त्याच्यामुळे डिझाईन आणि बिल्ड क्वालिटी खूप अमेझिंग पाहायला मिळते. याचं जे इयरपीसची कनेक्टिव्हिटी आहे ती अशा प्रकारची आहे. इझिली तुमच्या इयरमध्ये हे फिट होतात. याच्यावरच बोटची ब्रँडिंग दिलेली आहे आणि दोन्हीही जे इयरफोन्स आहेत लेफ्ट अँड राईट दोन्ही मॅग्नेटिक कनेक्टर सोबत येतात, जेणेकरून तुम्ही जॉगिंग वगैरे करत असाल तर तुम्हाला हे इझी जाईल. त्याचबरोबर खालच्या साईडला जर पाहिलं गेलं तर याच्या साईडलाच तुम्हाला पॉवर बटन पाहायला मिळतं. एक बोटची ब्रँडिंग पाहायला मिळते. चार्जिंग पोर्टसुद्धा इथेच पाहायला मिळतं आणि एक ब्ल्यू लाईट इंडिकेशन सुद्धा पाहायला मिळते. याला ऑन केल्यावर तुम्ही पाहू शकता. आणि याच्या अपोजिट साईडला बॅटरी कंपार्टमेंट आहे याचं, ज्याला की जास्त डिस्कस करायची गरज नाही. आता याच्यामध्ये पाहिलं गेलं सर्वात बेस्ट थिंग काय आहे तर तुम्हाला याच्यामध्ये फुल चार्जवर मिनिमम तुम्हाला 30 आवर्स म्हणजे 30 घंट्याचा बॅटरी बॅकअप टाईम पाहायला मिळतो, जे की मागलच्या इयरफोन्सला जर कम्पेअर केलं तर त्याला 20 घंटे होता आणि याला 30 घंटे आहे. बाकी याच्यामध्ये 10mm डायनॅमिक ड्रायव्हर्स पाहायला मिळतात. त्याचबरोबर टाईप-C चार्जिंग केबल जे की फास्ट चार्जिंगलाही सपोर्ट करतं आणि विदिन 1 आवर्समध्ये हे फुल चार्ज होऊन जातं आणि तुम्हाला 30 घंटेचं बॅटरी बॅकअप याच्यामध्ये पाहायला मिळतो. बाकी सर्व सेम आहे. बिल्ड क्वालिटी वगैरे सर्व सेम आहे. मागलच्या जे 335 आहेत त्याच्या एवढंच हे सर्व सेम आहे. फक्त जो बॅटरी बॅकअप आहे तो तुम्हाला याच्यामध्ये थोडा जास्त पाहायला मिळतो. तर याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही याला परचेस करू शकता. सो दॅट्स प्रिटी मच इज गाइस फॉर टुडे. आय होप तुम्हाला हे बोट रॉकर्स 330चा रिव्ह्यू आणि अनबॉक्सिंग नक्कीच आवडले असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सो दिस इज मी पृथ्वी फ्रॉम मराठी फ्रीक अँड आय विल सी यू गाईज इन द नेक्स्ट वन.